हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा लच्छा पराठा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीमध्ये कसा बनवायचा ते बघणार आहोत। तुम्ही बघू शकता पराठाला भरपूर असे लेयर्स पडलेले आहेत। खूप छान असा हा पराठा तयार होतो। अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी हा पराठा तुम्हाला दाखवलेला आहे। आणि तुम्ही जर माझे चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। खूप सुंदर असा हा पराठा तयार झालेला आहे। कुठली जर तुम्ही घरच्या घरी पंजाबी एखादी डिश केली असेल आणि त्याच्या सोबत जर हा पराठा तयार केला असेल तर खूप सुंदर असा पराठा त्या डिश बरोबर हा लागतो। घरच्यांना सगळ्यांना आवडेल। रोजची चपाती आणि भाकरी करण्यापेक्षा काहीतरी हा पराठा तुम्ही नक्की ट्राय करा। तर याच्यासाठी मी 1 कप मैदा घेतलेला आहे। मैदा चाळून घ्यायचा। याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे। अर्धा चमचा पिठी साखर घातलेली आहे। याने पराठ्याला टेस्ट आहे ती खूप छान येते। आणि 1 चमचा तेल घातलेला आहे। याने पराठा जो आहे तो एकदम सॉफ्ट होतो तेलामुळे। तर तेल छान असं या पिठाला व्यवस्थित चळून घ्यायचं। हे सगळं मिश्रण खूप छान एकत्र करून घ्यायचं। हे बघा छान असं मी एकत्र करून घेतलंय आणि नंतर हे आपलं जे रेग्युलर पाणी आहे ते वापरून हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं। आपण जशी कणिक मळतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं। खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त घट्टही नाही। सेम आपण जशी कणिक मळतो तसं हे पीठ आहे ते मळून घ्यायचं। हे बघा मी पीठ मळून घेतलंय आणि ते झाकून एक 15 मिनिटांसाठी तसंच ठेवून द्यायचं। इथं मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे। आणि आता हे छान असं एकत्र करून घ्यायचं। एक कॉर्नफ्लॉवरचं पातळ मिश्रण आपल्याला इथं पाहिजे, घट्ट नको, पातळ मिश्रण पाहिजे। एक 15 मिनिटं झालेली आहेत। पीठ मी पुन्हा मळून घेतलेलं आहे। पीठ छान मळून घ्यायचं तरच पराठा पुढे खूप छान होतो। आणि याचे 2 भाग करून घेतलेले आहेत। तुम्हाला केवढा मोठा पराठा पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही त्याचा गोळा तयार करून घ्या। आणि मी इथं किचन प्लॅटफॉर्मवरच हे लाटून घेणार आहे। किचन प्लॅटफॉर्म मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे। त्याच्यावर मी मैदा पसरवून घेतलेला आहे आणि त्याच्यावर हा पिठाचा गोळा ठेवून मी हा लाटून घेतलेला आहे। शक्य असेल तेवढा पातळ तुम्ही हा लाटून घ्या, म्हणजे पराठ्याला लेयर्स आहेत त्या खूप छान पडतात। तर असा व्यवस्थित हा मी असा लाटून घेतलेला आहे। बघा पूर्ण पोळी लाटून झालेली आहे। आणि याच्यावर जे मगाशी आपण मिश्रण तयार करून घेतले तेल आणि कॉर्नफ्लॉवरचं तर ते मी व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे। पूर्ण पराठ्याला हे मिश्रण छान असं पसरवून घ्यायचं। खूप पूर्ण पराठा ह्या मिश्रणाने व्यवस्थित कव्हर करून घ्यायचा। आणि नंतर हा पराठा मी पिझ्झा कटरच्या साहाय्याने छोट्या छोट्या पट्ट्यांमध्ये कट करून घेतलेला आहे। तुम्ही इथं सुरी पण वापरू शकता। एकदम छोट्या छोट्या पट्ट्या करून घ्यायच्या। एकदम जेवढं जवळून जमेल तेवढं हे कट करून घ्यायचं। हा पूर्ण जी पोळी आहे ती आपल्याला एकदम छोट्या छोट्या पट्ट्यांमध्ये कट करून घ्यायची आहे। जेवढे तुम्ही एकदम जवळून घ्याल तेवढ्या पराठ्याला जे आतमधच्या लेयर्स आहेत त्या खूप छान येतात। आणि हे बघा मी ती आता पोळी जी आहे तर ती एकत्र करून घेतलेली आहे। हे बघा दोन्ही साईडने मी आतमध्ये खेचत किंवा आतमध्ये ढकलत ही जी पोळी आहे ती एकत्र करून घेतलेली आहे। सगळ्या पट्ट्या मी आहेत त्या एकत्र करून घेतलेल्या आहेत। मस्त अशा एकत्र करून घ्यायच्या। आणि हे बघा पूर्ण एक मोठी पट्टी आपल्याला आता भेटलेली आहे। आणि तिला मी आता थोडंसं ताणून घेतलेलं आहे। तर थोडंसं दोन्ही बाजूने ह्याला खेचून घ्यायचं, म्हणजे पराठा जे आहे तो खूप छान तयार होतो। आणि नंतर मी हा एकत्र करून घेतलेला आहे त्याची जे आहे ते राऊंड करून घ्यायचे। त्याचा राऊंड करून घ्यायचा आणि त्याचे शेवटचं टोक आहे ते मागून वरती काढून घ्यायचं। हे बघा पूर्ण स्ट्रिपचा राऊंड करायचा आणि शेवटचं टोक आहे ते मागून वरती काढून घ्यायचं। आणि याला हाताने प्रेस करूनच मी हा पराठा करून घेतलेला आहे। तुम्ही हवं तर लाटण्याने हलकं लाटून सुद्धा हा पराठा तयार करू शकता, पण हाताने अगदी इझिली होतो।
खूप जास्त पातळ प्रेस नाही करायचा किंवा खूप जास्त हाताने दाबून हा प्रेस नाही करायचा. हलक्या हाताने दाबून हा पराठा प्रेस करून घ्यायचा. इथं मी तवा गरम करून घेतलेला आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतर हा पराठा आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजताना अजिबात घाई करायची नाही आहे, कारण हा पराठा थोडासा जाड असतो. त्यामुळे दोन्ही बाजूने एकदम मीडियम गॅस फ्लेमवर आरामात हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही एखाद्या सुती फडक्याने दाबून सुद्धा हा पराठा छान असा भाजून घेऊ शकता. त्याने पण हा पराठा खूप छान भाजला जातो. हे बघा, नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. नेहमी आपण हॉटेलमध्ये वगैरे हे असा प्रकारचा पराठा खातो. घरी एकदा करून बघा, घरच्यांना सगळ्यांना आवडेल. हे बघा, छान असा दोन्ही बाजूने पराठा भाजून झालेला आहे. तुम्ही हवं तर याच्यावर पुन्हा एकदा तेल वगैरे दोन्ही बाजूने सोडू शकता. हे बघा, त्याला लेयर्स पण खूप छान सुटलेले आहेत. खूप सुंदर असा पराठा तयार झालेला आहे. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.